अमेरिकेने भारतीय हापूस आंब्यांचे 18 ते 50% निर्यात शुल्क पूर्णपणे शून्य केल्याने कोकणातील आंबा उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला आहे। भारत अमेरिका वाणिज्य करारानंतर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे। 5 एप्रिलपासून दररोज 5000 पेट्या अमेरिकेसह युरोप आणि आखाती देशांकडे रवाना होणार आहेत। यंदा 3 लाखांहून अधिक पेट्यांची निर्यात होण्याची शक्यता असून ती गेल्या वर्षाच्या तुलनेत दुप्पट असेल। जरी अवकाळी पाऊस आणि थ्रिप्स रोगामुळे उत्पादन घटले असले तरी शुल्क माफीमुळे शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्याची आशा व्यक्त होत आहे। ब्युरो रिपोर्ट, APMC न्यूज।